राऊत ऑटो स्प्रे पेंटिंग वर्क्स, पत्ता MIDC एरिया कुडाळ। आमच्याकडे सर्व गाड्यांचे पॉलिश व टचअप करून मिळेल। संपर्क 9730 95 85 64। सोनी टीव्हीवर प्रदर्शित होणाऱ्या करोडपतीच्या मंचावर जिंकलेली 25 लाखांची रक्कम सुधा मूर्ती यांनी बापर्डे येथील यशवंतराव राणे विद्यालयाला सुपूर्द केली आहे। दरम्यान या रकमेतून गावातील मुलांना आधुनिक व शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न व्हावेत असं त्यांनी संस्थेच्या प्रमुखांना सांगितले। तर ही मदत मिळवून देण्यासाठी डॉक्टर सुहास राणे यांनी प्रयत्न केलेत। यशवंतराव राणे विद्यालय महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त असून या ठिकाणी 6वी ते 12वी पर्यंतचे वर्ग स्वयं अर्थसहाय्याने सुरू आहेत। याच पार्श्वभूमीवर गावचे सुपुत्र डॉक्टर राणे यांनी मूर्ती यांच्याकडे मदतीचं आवाहन केलं होतं। त्याची तात्काळ दखल घेत त्यांनी मदत केली आहे। दरम्यान माझ्या गावातील शैक्षणिक सुविधा पुरविण्यासाठी सुधा मूर्ती यांनी दिलेलं योगदान आम्ही ग्रामस्थ कधीच विसरू शकणार नाही असे भावोद्गार श्री राणे यांनी काढलेत। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।